नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोनाचे संक्रमण वाढचे थांबचेना. दिवसेंदिवस कोरोना रुग्णालय भर पडती आसा. काल शनिवार कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात 1277 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 137, अंकोला 74, कुमटा 94, होन्नावर 238, भटकळ 74, शिरशी 177, सिद्धापूर 71, यल्लापूर 117, मुनगुळ 61, हळियाळ 194 आणि जोयडा 40 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 722 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 78, अंकोला 121, कुमटा 166, होन्नावर 46, भटकळ 23, शिरशी 72, सिद्धापूर 1, यल्लापूर 81, मुनगुळ 39, हळियाळ 41 आणि जोयडा 54 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कालपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 25,633 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 19,474 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 5,870 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 502 रुग्ण हॉस्पिटलात आणि 5,368 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले असतात. काल 15 कोरोना रुग्णालय मरण झाले. कारवार 2, अंकोला 1, होन्नावर 3, भटकळ 4, शिरशी 2 आणि हळियाळ 3 कोरोना रुग्णालय मरण झाले. कालपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 289 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कालचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.